ही देवी आहे ना खामीण, ती कडवई पालवून आली आहे तिकडून दूधसागरहून इकडं आली, नमशीमध्ये आली. नमशीमध्ये येऊन ती माडाचे पोय आहे ना त्याच्यावर बसली. समुद्रामध्ये समुद्र आहे त्या पद्धतीने आली. समुद्रातून ती माडाच्या पोयवरून इकडं आली, वेरेमध्ये आली. वेरेमध्ये आली आणि खाली अनंत देव आहे त्याला येऊन मिळाली. नंतर तिकडं सातेरीचं मंदिर आहे तिला येऊन मिळाली आणि तिला सांगितलं सातेरीला, मला अशा ठिकाणी नेऊन पोचव की तिकडं कुणाचा आवाज नको, काही नको, शांत असायला पाहिजे वातावरण. या आमचा कोंबडा आहे आणि त्यांचा आवाज मला नको, अशा ठिकाणी मला हे होतं. नंतर ती सातेर तिला घेऊन चालत आली वरती, या डोंगरावर आला. बोनिये गावामध्ये आले. मग या बोनिये गावाचं खामीण डोंगर या नावाने हे झालं, प्रसिद्ध झालं. डोंगरामध्ये आली, इथं बसली. आमचा पूर्वज कोण, आम्ही इथं राहत नव्हतं, आमची घरं खाली होती. आमचं इथं खुळाकार होतं, दिवसामध्ये यायचा, रात्रीमध्ये खाली जायचा. तो सकाळी आल्यावर त्याला ती भेटली आणि त्याला सांगितलं, मी इथं आले, 4 चौघांना जमव आणि माझं मंदिर कर. त्याआधी काय, रात्री झोपताना ती सातेर आहे ना, ही सातेर देवी, ती इथं ठेवून तिला जायचं होतं तिला, पण तीच तिला सोडत नव्हती. इथं तू मला सोडून जाऊ नको, काय आहे ना सगळं पहिलं हक्क तुला. नंतर काय केलं, ती तर हिला सोडतच नाही, म्हणून ती काय केली, झोप येते म्हणून तिच्या मांडीवर झोपली. येऊन काय केलं, झोपताना दोघाचं हे असताना कापड गाठ मारली कपड्याला आणि ती झोपली. ती झोपल्यानंतर ती मांडीवरती खाली ठेवून जायला निघाल्यावर एकदम ती जागी झाली. तिचं हे तोंड आहे तर त्या साईडला झालं, हिचं तोंड या साईडला झालं. असं करून तिने तिला हे केले, विनंती केली, तू जाऊ नको, इथं काय आहे ना ते सर्व तुला पहिलं, नंतर मला. आमच्या एकाच गावामध्ये 2 सातेर आहेत, ही सातेर आणि ती वेरेमध्ये सातेर आहे ती एकच सातेर, वेगळी नाही. नंतर काय झालं, तिच्याबरोबर आणि आता हे घेतलं ना, सगळं देव आला होता बाहेरचं. वारू तीच आमची सातेर देवी आहे. मूर्ती आहे ती खामीण देवी. आणखी एक देवी आहे त्यांच्या मागे, उन्नाय, ती छोटी आहे, दिसत नाही, तिकडंच मागेमध्ये आहे. उन्नाय देवी आहे. 3 देवी आहे या देवळामध्ये. आणि डिसेंबरमध्ये जत्रा भरते. आमची महिला आहे ना, ती दिवस 5 फेऱ्या मारते देवीची. आणि दिवसा ती आमचे वेरेमधून चालत येतात दिवे घेऊन. दिवस मातीचं असतं, आता पितूळचं बी आहे. ते 5 हे असते त्याला, त्यात म्हणजे वाटी टाकून तेल टाकते आणि ती आरतीमध्ये धरून येते. आणि हे बाहेरचा देव आहे, नंतर काय झाला, हिच्याबरोबर हा खामणी आला होता ना, ते त्याला कोंब बकरं पाहिजे म्हणून इथं आम्हाला हे करायला मिळतं. तो नवसाला पावणारा देव आहे. कुठे बी राहून तर हाक मारली ना, तुला लगेच होतो की